निडर आणि तटस्थ पत्रकारितेचा ध्वज उंचावणाऱ्या कोकणशाही डिजिटल न्यूज चॅनेलच्या 4थ्या वर्धापन दिनास व उद्योजक मेळाव्यास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक. डुंगोबा बोट सफर, तारकर्ली. तुम्हाला कोकणातील निसर्गरम्य आणि सुंदर ठिकाण एकदम भन्नाट बोट सफरमधून फिरून बघायचे का? चला तर मग, आपल्यासोबत एकदा अविस्मरणीय बोट सफर करण्यास वाट कशाची पाहताय? माझ्या खास बोट सफरमध्ये तुम्हाला अनुभवण्यास मिळेल हाऊसबोट, विठ्ठल मंदिर, देवबाग बीच, भोगवे बीच, संगम, क्रोकोडाईल शेप, सीगल बर्ड, सुनामी आयलंड, डॉल्फिन पॉइंट, सर्जेराव रॉक, गोल्डन रॉक, लाईट हाऊस, 2 डोंगरदरी, म्हातारीची चूळ आणि मिनी केरळ. हे सर्व वेळेवर आणि सुखकररित्या फिरण्यासाठी अनुभवी गाईडसोबत आणि तुम्हाला कोकण दर्शन घडवून देण्यास आम्ही सज्ज आहोत. तर आता वेळ घालवू नका, पटकन कॉल करा. निलेश केळुस्कर 9370091742 9405445482. तर मग भेटू अविस्मरणीय डुंगोबा बोट सफरमध्ये, कोकणच्या सुंदर समुद्र सफरसाठी.